नमस्कार. VB ॲनाटॉमी अकॅडमी या यूट्यूब चॅनलच्या आजच्या अतिशय खास अशा भागात मी शुभांगी मुळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजचा चर्चेचा विषय आहे अवयवदान, अर्थातच ऑर्गन डोनेशन. त्याबद्दलचे समज गैरसमज म्हणजे मिथ्स, त्याचबरोबर वैद्यकशास्त्र म्हणजे मेडिसिन आणि या सगळ्यामुळे निर्माण होणारे अतिशय सुंदर असे चमत्कार म्हणजे मिरॅकल्स. तर हा विषय आपण सुरू करण्यापूर्वी मला एक अतिशय आनंदाची आणि खास गोष्ट आज तुमच्याशी शेअर करायची आहे. ती म्हणजे डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन प्रकाशित चांगुलपणाच्या चळवळीच्या अंतर्गत आम्ही एक अतिशय आगळा वेगळा दिवाळी अंक घेऊन येत आहोत, ज्याचं नाव आहे रक्तदान, अवयवदान आणि देहदान. तर अशा ह्या आगळ्या वेगळ्या विषयाला समर्पित असा हा दिवाळी अंक असणार आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण ऑर्गन डोनेशन, अवयवदान, देहदान, त्याचं महत्त्व, त्या संदर्भातले अभ्यास करणारे अतिशय तज्ज्ञ डॉक्टर आपल्याबरोबर आहेत, तर त्यांच्याशी आज आपण याबद्दल बातचीत करणार आहोत. नमस्कार डॉक्टर वैशाली भारंबे मॅडम. नमस्कार. नमस्कार डॉक्टर अक्षता साळुंखे. मला अतिशय आनंद होतो आहे की तुम्ही हे मासिक काढलं. या मासिकामुळे लोकांना हे सगळं नॉलेज रेडीमेड मिळणार आहे. सो आय एम व्हेरी हॅपी अँड हॅपीली आपण ह्या विषयावर आज चर्चा करूया. आय एम लुकिंग फॉरवर्ड टू आवर डिस्कशन. तुम्हाला सांगायला अतिशय मला आनंद होतोय की ह्या अंकामध्ये डॉक्टर वैशाली भारंबे आणि इतर सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे लेख आहेत. तर आपण असं म्हणू शकतो की या ठिकाणी कुठलेही अंदाज बांधलेले नाहीत, कुठलंही सेकंड हँड इन्फॉर्मेशन नाही, तर जे अनुभव आहेत, जे त्यांचे फाइंडिंग्ज आहेत, ज्या गोष्टी त्यांनी अनुभवलेल्या आहेत, ज्या पेशंट्सला त्यातनं फायदा झालेला आहे, अशा सर्व गोष्टी तुम्हाला या अंकामध्ये मिळणार आहेत. तर आता आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत डॉक्टर अक्षता साळुंखे. नमस्कार. ह्या एक मेडिकल स्टुडंट आहेत, गोल्ड मेडॅलिस्ट आहेत. सध्या त्या इंटर्नशिप करता आहेत. सिम्बॉयसिस मेडिकल कॉलेज फॉर वुमेन इथनं त्या इंटर्नशिप करता आहेत. तर आता आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. मॅडम, मला असं तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्या जीवनात अवयवदान हा एक जी कन्सेप्ट आहे किंवा अवयवदान हा शब्द म्हणू आपण, की तुमच्या लहानपणापासून ते तुम्हाला समजेपर्यंत अवयवदान हा शब्द तुम्ही कधी ऐकला? खरं तर मेडिकल कॉलेजमध्ये येण्यापूर्वी तशी आजच जास्त माहिती नव्हती, जोपर्यंत एखादा मूव्ही किंवा एखादा सोशल मीडियावर आम्ही काही वाचत नाही किंवा बघत नाही. ज्या दिवशी आम्ही मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश केला, पहिल्या वर्षाच्या अनॅटॉमीच्या डिसेक्शन हॉलमध्ये जेव्हा आम्ही गेलो, तेव्हा व्हाईट कोट सेरेमनी म्हणून एक गोष्ट असते. त्याच पहिल्याच दिवशी जेव्हा आम्ही त्या प्रोफेशनल कोर्समध्ये एंटर करतो, त्या दिवशी वी वर मेड अवेअर, आम्हाला त्या गोष्टीची जाणीव करून दिली होती की जे कॅडावर्स आहेत त्यांचं ते योगदान आहे किंवा त्यांचं ते देहदान आहे, त्यांनी दान केलंय म्हणून आपण ते शिकतोय. आम्हाला ती संधी त्यामुळे मिळतेय कारण त्यांनी कॉन्ट्रीब्युशन केलं आहे आणि सो ते आमचे एका प्रकारे शिक्षक आहेत आणि वी हॅव टू पे देम रिस्पेक्ट. ही जाणीव पहिल्या दिवसापासून आमच्या डोक्यात होती. सो आम्ही वर्षभर तेच फॉलो केलं की वी ट्रीट देम ॲज अ टीचर्स. आम्ही त्याच्याकडे त्याच दृष्टीने बघितलं. तोच पहिला एक्सपिरियन्स होता आमचा. तरी अतिशय उत्तम वाटतंय ह्यांच्याशी बोलताना की किती संवेदनशील असतात हे मेडिकल स्टुडंट्स आणि ते किती प्रेमाने, किती आदराने या गोष्टीकडे बघतायत. तर हे सगळं बघून खूप वाचकांना, श्रोत्यांना, सगळ्यांना खूप बरं वाटणार आहे. मला आता असं विचारायचं आहे की तुझ्या मेडिकलच्या शिक्षणाच्या कारकिर्दीमध्ये तुला अवयवदान, देहदान याबद्दलची माहिती, याबद्दलचं प्रॅक्टिकल एक्सपोजर कितपत मिळालेलं आहे? तर म्हणजे आमच्या ह्याच्यात तरी आमच्या फर्स्ट इयरमध्ये असताना अवेअरनेससाठी किंवा जनजागृतीसाठी आम्ही एक स्वतःहून पथनाट्य, आमच्या मॅमनी सांगितलं होतं म्हणून आम्ही एक पथनाट्य बसवून, रॅली काढून, वेगवेगळे स्लोगन्स वगैरे घेऊन आमच्या हॉस्पिटलच्या आवारात किंवा कॅम्पसच्या आवारात हे सगळं केलं होतं. त्यामुळे त्यातल्या त्यात आम्हाला थोडीफार माहिती आहे. पण जर ब्रॉडर म्हणजे थोडासा मोठा व्ह्यू घेतला ना, तर आमच्या वयाच्या मेडिकल स्टुडंट्सना, इंटर्नशिप जे करतात किंवा यंग डॉक्टर्सना त्यातल्या त्यात लिगल ॲस्पेक्ट्सची एवढी माहिती नाहीये जे मेडिकल करिक्युलममध्ये आम्हाला आहे. आम्हाला म्हणजे साधारण उदाहरण देऊन सांगायचं झालं तर आम्हाला हे शिकवलं जातं की इफ देअर इज अ एंड स्टेज रिनल डिसीज, तर त्याचा उपाय म्हणून वी हॅव ट्रान्सप्लांटेशन किंवा
वी डोंट नो, म्हणजे आम्हाला तेवढं लिगल ऍस्पेक्ट त्याच्या मागे बरं. काय चालतात बरं. किंवा स्टेप्स काय आहेत किंवा व्हॉट इज ट्रान्सप्लांटेशन लिस्ट किंवा त्यामध्ये प्रायोरिटी कशी असते किंवा व्हॉट गोज बिहाइंड दॅट, ह्याबद्दल खरं तर आम्हालाच एवढी माहिती नाहीये. तर ते आम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत की लोकांना त्याबद्दल जास्त माहिती असेल. ओके. म्हणजे याचा अर्थ असा आहे की देर आर द गॅप्स बिटवीन द जे काय अपेक्षा मुलांची आहे आणि जी काय वस्तुस्थिती आहे. तर हा आपण एक मुद्दा नोट करायला पाहिजे. मला अजून एक असं विचारायचं आहे की जे रुग्ण असतात किंवा त्यांचा परिवार असतो, त्यांच्या मनात नेमकेपणाने काय भावना असते अवयवदानाबद्दल, देहदानाबद्दल? म्हणजे कुठे सकारात्मक भावना असते का कुठे भीती असते? काय असतं नेमकेपणाने? खरं तर कोणताही रुग्ण जेव्हा पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये येतो, त्यांचा माइंडसेटच अवयवदानाचा एकदम पहिल्या ह्याच्यात नसतो. त्यांचा माइंडसेट इज की मला बरं व्हायचंय, आणि मग दॅट कम्स व्हेरी सेकंडरी थिंग. पण मग कसं आहे ना, की दे आर व्हेरी ॲप्रिहेन्सिव्ह, म्हणजे त्यांना भीती आहे या गोष्टीची बोलण्यासाठी सुद्धा. दे हॅव सम कल्चरल बिलीफ्स, दे हॅव सम रिलिजियस बिलीफ्स, किंवा त्यांचं एक गेल्यानंतरचं पण अंत्यविधी, आणि दे हॅव दिस कन्सेप्ट ऑफ स्वर्ग आणि दिस थिंग. सो लोकांचा जास्त एक्सेप्टन्स नाहीये त्यांच्या थ्रू, किंवा दे हॅव ऑल्सो दिस, त्यांच्याकडे एक रिजिड कन्सेप्ट असतं की ऑर्गन डोनेशन फक्त गेल्यानंतरच करता येतं. अगदी हा मुद्दा आपण लोकांसमोर जरूर मांडूया, की लोकांना वाटतं की आम्ही मेल्यानंतर आम्ही देहदान करणार किंवा अवयवदान करणार. तर तुम्ही मेल्यानंतर देहदान जरूर करता, पण तुम्ही मेल्यानंतर अवयवदान करत नाही. तुमचे अवयव दान करू शकत करू. नाही तुम्ही मेल्यानंतर. तर हा मुद्दा आपण आज या चर्चेतून नक्की लोकांसमोर मांडूया, की अवयवदान हे जिवंतपणी किंवा मेंदूमृत परिस्थितीतच होतं. बरोबर. आपण मेल्यानंतर, आपलं हृदय थांबल्यानंतर आपण अवयवदान करू शकत नाही. खूप महत्त्वाचा मुद्दा आपण इथे मांडलेला आहे की ब्रेन डेथ अशाच कंडिशनमध्ये अवयव दान करता येतात. आता मला अक्षरा अजून एक विचारायचं आहे तुला, की देहदान हा जो एक विषय आहे, याबद्दलच्या तुझ्या भावना काय आहेत? आणि ॲज अ मेडिकल स्टुडंट तुला देहदानाबद्दलची जी काय एक आस्था आहे, जे काय महत्त्व आहे, ते तुला नेमकेपणाने काय वाटतं? म्हणजे आपण कितीही जरी म्हटलं की AI आहे, सिम्युलेशन आहे, आणि त्याच्याने आपण काहीही करू शकतो, बट वी नीड कॅडावर्स किंवा वी नीड देम टू स्टडी, टू रिसर्च आणि टू डेव्हलप न्यू सर्जिकल टेक्निक्स म्हणा, किंवा त्यातली जी प्रगती आहे, त्यातला जो रिसर्च आहे, त्याच्यासाठी वी नीड दीज थिंग्स, वी नीड कॅडावर्स. आणि समजा इंट्रायुट्राईन डेथ झालेले जे फिटसेस वगैरे जे असतात, इफ वी गेट देम फॉर स्टडीज किंवा रिसर्चसाठी, तर वी कॅन डेव्हलप न्यू टेक्निक्स, न्यू सर्जिकल टेक्निक्स, किंवा आपल्याला अनॅटॉमिकल व्हेरियंट जे फ्युचरमध्ये आपण अवॉइड करू शकतो त्याच्यावर रिसर्च करून, किंवा ह्याच्यात इट्स लाईक फिटल मेडिसिन आत्ता सध्या खूप जास्त त्याची फील्ड पण खूप वाढते. जास्त वाढतीये, की आईच्या गर्भात असतानाच त्याच्यावर सर्जरीज किंवा त्याच्यावर उपचार करून मग वी कॅन अवॉइड द कॉम्प्लिकेशन्स लेटर इन लाईफ. तर मग त्याच्यासाठी पण रिसर्चमध्ये हे आपल्यालाच फायदा होणार आहे. सो पीपल शुड बी मेड अवेअर. अगदी म्हणजे ह्या सगळ्या चर्चेतनं आपल्याला एक नक्की लक्षात येते की देहदान हे अतिशय उपयुक्त आहे समाजाकरता. अतिशय उत्तम चांगले डॉक्टर्स निर्माण व्हावे याकरता आपली ही एक नैतिक जबाबदारी आहे देहदानाची. आणि आपला जो प्रगत वैद्यकशास्त्र आहे त्याला जर आपल्याला सपोर्ट करायचं असेल तर देहदानाचं महत्त्व आहे, आणि त्याच्याकडे आपण अतिशय वेगळ्या दृष्टिकोनातनं बघितलं पाहिजे. एक उत्तम दृष्टिकोनातनं, उदात्त दृष्टिकोनातनं आपण बघितलं पाहिजे. धन्यवाद डॉक्टर अक्षता. तर आता आपण वळणार आहोत, आपल्या दुसऱ्या पाहुण्या आहेत त्यांच्याकडे, डॉक्टर वैशाली भारंबे. नमस्कार मॅडम. नमस्कार. आपल्या मॅडम MBBS MD ॲनाटॉमी आणि PhD केलेलं आहे त्यांनी अवयवदान आणि देहदान या विषयामध्ये. अतिशय ही कौतुकाची गोष्ट आहे की अशा अवयवदान आणि देहदान या विषयामध्ये या झोकून देऊन काम करता आहेत. त्यांची कळकळ ही त्यांच्या सर्व अनेक कृतींमधनं आपल्याला दिसून येते. या दिवाळी अंकाच्या निमित्ताने माझं डॉक्टर वैशाली भारंबे यांच्याशी खूप प्रदीर्घ असं बोलणं झालेलं आहे, आणि त्यातूनच माझ्या मनात ही भावना निर्माण झाली आहे मॅडम आपल्याबद्दल. आणि आपल्यासारखे लोक आज आहेत ह्या आपल्या समाजामध्ये, आणि त्यामुळेच हा समाज उत्तम रीतीने पुढे जातो आहे. एक उत्तम संशोधक,
हाडाचा शिक्षक आणि कळकळीने काम करणारं असं हे व्यक्तिमत्व. VB ॲनाटॉमी अकॅडमी ह्या यूट्यूब चॅनलच्या संस्थापक आहेत त्या. तर मॅडम, मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही जे PhD केलेलं आहे अवयवदान आणि देहदान, तर ह्याच्या मागची प्रेरणा नक्की काय आहे? 30 वर्षापूर्वी जेव्हा माझे मेडिकल स्टुडंट्स कॉलेजला यायला लागले आणि त्या एका डेड बॉडीवरती, देहावरती जेव्हा ते शिकतात, त्याचं शवविच्छेदन करून जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती नॉलेजचा प्रकाश पडतो, तेव्हा आपल्याला कळतं की हा एक सुंदर मार्ग आहे मेडिकल स्टुडंट्सच्या शिक्षणाचा. त्यातून त्या डेड बॉडीची केअर घेणं, त्या डेड बॉडीशी वागताना एक प्रकारची वेगळी सेन्सिटिव्हिटी मुलांमध्ये निर्माण होते, जी आपण ऑफकोर्स आज खूप लाईक अक्षता सेड AI आहे, आज खूप सुंदर 3D मॉडेल्स आहेत ज्याच्यावरती मुलं शिकू शकतात. पण तो जो एका डेड बॉडी बरोबर डिसेक्शन करण्याचा अनुभव असतो, त्यातनं एक वेगळी सेन्सिटिव्हिटी निर्माण होते, जी मला नाही वाटत ही आर्टिफिशियली आपण रिप्लेस करू शकतो. वा. सो दॅट गॉट मी अलॉंग द पाथ ऑफ देहदान. आणि अवयवदान म्हणजे जसं आपण पाहतो जगभर की कोणीतरी म्हणतं माझे अमके रिलेटिव्ह आजारी होते. काय होतं त्यांना? तर माझ्या रिलेटिव्हला किडनीचा आजार होता. काही वर्षांनी आपण भेटलं तर ते कुठे आहेत, कसे आहेत, ते गेले. आणि जगामध्ये एक अतिशय इझी ॲक्सेप्टन्स आहे की ऑर्गन फेलियर झाला की व्यक्ती मरतो आणि आपण ते एक्सेप्ट करतो. का एक्सेप्ट करतो? जर अवयवदान करून त्या माणसाचा जीव आपण वाचवू शकतो तर दॅट एक्सेप्टन्स हॅज टू स्टॉप. आपण ह्या इथपर्यंत लोकांपर्यंत हा विषय का पोचला नाही की त्यांनी दान करावं, अवयवदान करावं आणि हे सर्व पेशंट्सना वाचवावं? सो का पोचला नाही हा विषय लोकांपर्यंत? ह्या विषयाने सुरू झाला माझं संशोधन. अरे वा. तुम्ही इतकं सुंदर हे सगळ्यांना समजून सांगता आहात की मला वाटतं सगळ्या श्रोत्यांना ह्याची एक डेप्थ येईल आणि अंतर्मुख होऊन लोक यावर विचार करतील. आय होप सो. हां. आणि मला असं विचारायचं की तुमच्या या संशोधनातनं जे काही पॉईंट्स तुम्हाला मिळाले, शोधबंध म्हणतो आपण, तर ते जे काही तुम्हाला पॉईंट्स मिळाले ते नेमके काय आहेत? तर एक PhD आहे, प्रचंड डिस्कशन झाले, पण मी थोडक्यात तुम्हाला सांगते की जेव्हा हा प्रश्न आला की मग लोक अवयवदान का करत नाही आहेत, का जगभर लोक ऑर्गन फेलियरने मरतात, तेव्हा लोकांपर्यंत जेव्हा मी गेले की काय तुम्हाला माहिती आहे का, तर सरप्राइझिंगली लोकांमध्ये अवयवदान ह्या विषयाबद्दल माहिती आहे. ऑलमोस्ट 90% लोक मला म्हणाली हो हो आम्हाला माहिती आहे. पण अवयवदान कसं करायचं, कधी करायचं, मेंदूमृत व्यक्ती म्हणजे काय, ह्या सगळ्यामध्ये देर इज व्हेरी व्हेरी पुअर नॉलेज. म्हणजे कॉन्सेप्ट माहिती असणं आणि प्रोसेस माहिती नसणं ही परिस्थिती आज आपल्या देशात आहे. आणि हा तर तो देश आहे जिथे दान ह्याला सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. त्यामुळे माझ्या देशात हे असं का, हा प्रश्न मला सारखा पडायचा. आणि तेव्हा मला उत्तर मिळालं की दान करायला तयार असलेल्या व्यक्तीला जर प्रोसेसच माहिती नसली तर तो त्या सगळ्या चुकीच्या विचारांबरोबर पुढे जातो आणि अवयवदान होतच नाही. तर हा एक. दुसरा म्हणजे मेंदूमृत परिस्थिती, ज्याच्यातनं सर्वात जास्त डोनर निर्माण होतात, हे नक्की काय असतं हे अगदीच माहिती नाही. पण अवयवदान करा हे म्हणायची गरज नाही. अवयवदान कसं करा, कधी करा हे सांगण्याची आज गरज आलेली आहे. वा. आणि तुमचं कायम मला वाटतं असं म्हणणं आहे की आता सुद्धा आपल्याला खूप प्रभावशाली अशी आपल्याला प्रचार आणि प्रसाराची गरज आहे. अगदी गरज आहे, अगदी गरज आहे. बरोबर. लोकांमध्ये गावागावात जाऊन आपल्याला अवयवदान या विषयावर चर्चा करावी, लोकांना बसवून एक्झाम्पल द्यावे, नुसता मुद्दा मांडू नये. लोकांना कळत नसतं काय, अमका किडनी पेशंट होता, अमका लिव्हर पेशंट होता, त्याला ट्रान्सप्लांट मिळालं, तो वाचला. अशा अतिशय साध्या गोष्टी सोप्या भाषेत समजवल्या क्षणात समजतात. फक्त ते समजण्याची गरज आहे, समजवण्याची गरज आहे. आणि हे जितकं आपल्याला वाटतं गावात बोलण्याची गरज आहे, तितकं शहरातही बोलण्याची गरज आहे. आपल्याला वाटतं शहरी माणूस शहाणा असतो, शहरी माणूस बिझी असतो, त्याला बरोबर. वेळच नसतो या विषयांवर विचार करायला. सो इथेही आपल्याला जनजागृती करण्याची गरज आहे.
त्यामुळे मला खूप आनंद होतोय की आम्ही यावेळच्या दिवाळी अंकातनं हा विषय लोकांपर्यंत आणतो आहोत. जसं वेगवेगळ्या डॉक्टरांचे आपण लेख यामध्ये घेतले आहेत, त्याचप्रमाणे अनेक जे डोनर्स आहेत, अनेक जे रिसिपंट्स आहेत, त्यांचे देखील आपण लेख घेतले आहेत. त्यांचं जीवन कसं सुधारलेलं आहे आणि ज्यांनी काही डोनेशन केलेलं आहे लिव्हरचं म्हणा, किडनीचं, तर आज त्यांना कसं समाधान मिळतं आहे, हे देखील आपण लेख घेतले आहेत. त्यामुळे तुमच्याशी चर्चा करताना मला या दिवाळी अंकाच्या बद्दल अधिक समाधान वाटतंय. मी या दिवाळी अंकाची संपादक आहे. आता आपण अजून एक पुढच्या प्रश्नाकडे वळूयात, की कुठली अशी लीगल बॉडी आहे का ऑफिशियल, की जी ह्या अवयवदानाच्या संदर्भातलं सगळं गव्हर्न करते? आपल्या देशामध्ये 1994 मध्ये थोटा ऍक्ट, ट्रान्सप्लांट ऑफ ह्युमन ऑर्गन्स अँड टिश्यू ऍक्ट निर्माण झाला, ज्याच्या खाली ज्याच्या निगराणीखाली सगळे ट्रान्सप्लांट ऍक्टिव्हिटी होतात, ऑर्गन डोनेशन ऍक्टिव्हिटी होतात. त्यामुळे ही जी लोकांमध्ये एक भीती आहे की हे अवयवांचं ट्रेड होतो वगैरे, तर ही खूप भीती आहे. ती खूप जास्त अतिचर्चित विषय आहे. खरं सत्य जे होतं आहे आपल्या डोळ्यासमोर आपण पाहतो, किती वेळेला वेगाने गाड्या जातात, ग्रीन कॉरिडॉर निर्माण होतात. हे सर्व गव्हर्नमेंटच्या निगराणीखाली ह्या ऍक्टिव्हिटीज घडतायत आणि अनेक जीव वाचतात. पण मीडियामध्ये जितकी आपण चुकीच्या गोष्टी पुढे आणतो, तितक्या मी म्हणजे अगदी मनापासून म्हणते की जे चांगलं कार्य चाललं आहे, जे जीव वाचतात अवयवदानाने, गव्हर्नमेंटच्या ह्या ऍक्टच्या निगराणीखाली जे चांगलं कार्य चाललंय, तेही पुढे आणावं. धिस ऍक्ट इज स्ट्रिक्ट. ही दर बारीक ऑर्गन डोनेशन लिव्हिंग मध्ये इतकं बारीक लक्ष घालते ही लॉ की आपण गडबड करायला गुंजाईशच राहिलेली नाही. ऑर्गन डोनेशन ही ह्या लॉमुळे अतिशय स्ट्रीमलाइन्ड पद्धतीने हे ऍक्टिव्हिटी आपल्या देशात चाललेली आहे. ही लॉ कुणाला जर माहिती करून घ्यायची असेल तर इट इज फ्रीली अवेलेबल ऑनलाईन. नुसतं थोटा ऍक्ट टाकलं की अख्खी लॉ आपल्याला डाउनलोड करता येते. ती हिंदीत आणि इंग्लिश दोन्हीमध्ये असते. सो देर इज इनफ इन्फॉर्मेशन अबाउट द ऍक्ट. ओनली लोकांना हेच माहिती नाही की अशी ऍक्ट आहे. प्लीज अंडरस्टँड दॅट देर इज अ थोटा ऍक्ट and it oversees all organ donations activities in India. मला वाटतं श्रोते आता ह्याच्यावर नक्की विचार करतील आणि आपल्या यंदाच्या दिवाळी अंकामध्ये देखील आपण हा ऍक्टच्या बद्दलची माहिती घेतलेली आहे. वा वा वा. येस, फार छान. अवयवदानाचा इतिहास ह्या हम्म. लेखामध्ये ही सगळी माहिती आपण घेतलेली आहे. हम्म. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात, की ब्रेन डेथच्या वेळेचं अवयवदान आणि लाईव्ह वेळेचं अवयवदान यात नेमका काय फरक आहे? जनरली आपल्या भारतात लाईव्ह ऑर्गन डोनेशन बद्दल लोकांना माहिती असतं. आपला फॅमिली मेंबर आजारी आहे, मी एक किडनी देतो किंवा मी एक किडनी देते, हा विषय सोपा सरळ समजण्यासारखा असतो. पण एक जिवंत व्यक्ती एक अवयव देऊ शकतो किंवा एक अवयवाचा भाग देऊ शकतो, फॉर एक्झाम्पल पार्ट ऑफ द लिव्हर. मात्र एक मेंदूमृत व्यक्ती कोण असतो, आपण पहिल्यांदा हे समजून घेऊया. जेव्हा मेंदूला इतका डॅमेज होतो की मेंदू कधीही परत बरा होऊ शकत नाही, त्याला मेंदू मृत व्यक्ती म्हणतात. त्यावेळेला तो व्हेंटिलेटरला अटॅच्ड असतो. व्हेंटिलेटरमुळे त्याचं श्वासोश्वास चालू असतो, त्याचं शरीर गरम लागतं, त्याचं हृदयाचे ठोके चालू असतात. त्यामुळे त्याचा रंगही बऱ्यापैकी असतो. सो अशा परिस्थितीत लोकांना पण सांगणं की हा व्यक्ती मेलेला आहे हे पटणं कठीण आहे. पण मग ह्या व्यक्तीवरती 6 तासाच्या अंतरावर 2दा काही टेस्ट केल्या जातात. त्या टेस्टमध्ये जेव्हा आपल्याला कळतं की हा माणूस खरंच ह्याचा मेंदू आता कायमचा डॅमेज झालेला आहे, तेव्हा त्याला ब्रेन डेड हे गव्हर्नमेंटच्या नियमांप्रमाणे डिक्लेअर केलं जातं. तर जिवंतपणी 1 किंवा 2 अवयव आपण आपल्या अख्ख्या कारकिर्दीत डोनेट करू शकतो. मात्र मेंदूमृत व्यक्तीने जर अवयवदान करायचं ठरवलं, त्याच्या फॅमिलीने जर कन्सेंट दिली, तर तो व्यक्ती 50 लोकांच्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदल घडवून आणतो. 8 अवयवदान करतो आणि अनेक टिश्यू, आपण जे नेत्रदान, कॉर्निया, बोन, स्किन, हे सगळे टिश्यू दान करून 50 लोकांच्या आयुष्यात चांगले बदल घडवून आणू शकतो. मात्र लोकांमध्ये मेंदूमृत परिस्थितीबद्दल जाणीव असणं गरजेचे आहे. फारच मोलाची माहिती आपण दिली आणि सगळ्या रसिक श्रोत्यांना हे कळलं असेल की ब्रेन डेथ
हे डिक्लेरेशन असं तसं नाही, ते खूपच जबाबदारीचं आणि ते खूप वेगवेगळ्या प्रोटोकॉल्सनी सराउंडेड असं ते Correct. ब्रेन डेथचं डिक्लेरेशन आहे. अगदी बरोबर. ते एखाद्या नातेवाईकांनी म्हटलं की आपण डिक्लेअर करू किंवा नाही करू किंवा एखाद्या डॉक्टरनी म्हटलं तर ते असं एकाच्या हातात नाही. अतिशय जबाबदार असे जे डॉक्टर सगळे आहेत, आज आपण त्यांना सलाम करूयात, की त्या सगळ्यांची ह्याच्यात खूप वेगळ्या पद्धतीचं एक लक्ष असतं म्हणूयात आणि ह्या सगळ्यातनं एक मोठी जबाबदारी पेलून ब्रेन डेथचं डिक्लेरेशन होतं आणि तुमच्या या संवादातनं असं एक लक्षात आलंय, की ब्रेन डेथ नंतर जे अवयवदान होतं, त्यामुळे आपण किती मोठं काम समाजाकरता करतो, किती लोकांसाठी आपण उपयोगाला येतो आणि ही एक वेगळीच भावना मला वाटतं आज परत एकदा जागृत होईल सर्व रसिक श्रोत्यांच्या मनात. आता आपण वळूया आपल्या दिवाळी अंकाकडे. मला अतिशय आनंद होतोय, की आपल्या या अंकामध्ये तुमचा देखील लेख आहे, देहदान काळाची गरज. तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. लोकांमध्ये अवयवदान या विषयाचा ॲक्सेप्टन्स त्या मानाने सोपा असतो. हं. कारण अवयव मिळालं, पेशंटच्या बॉडीमध्ये फिट केलं, ते काम करू लागलं, पेशंट बरा झाला, आनंद. हे लोकांना समजणं सोपं आहे. पण आता मी माझी बॉडी दिल्याने कोण वाचतंय? आपल्याला ते डायरेक्ट कोरिलेशन दिसत नाही. हो. सो पीपल आर अनेबल टू अंडरस्टँड की देहदान का करायचं. तर लेट अस अंडरस्टँड की देहदान केल्यानंतर त्या एका देहावरती 10 मुलं शवविच्छेदन शिकतात. पहिल्यांदा ती बॉडी पाहिल्यावरती अनेकदा असं असतं ना, 18 वर्षाचे हे आमचे स्टुडंट्स, त्यांनी फॉर्च्युनेटली बरेचदा मृत्यू पाहिलेलाच नसतो जवळ. त्यांना डेड बॉडी हा पहिला एक अनुभव असतो. मी तुम्हाला खरं सांगते, माझी मुलं म्हणजे ही सगळी जगातली अॅनाटॉमीमध्ये आलेली मुलं सगळी माझीच असतात. हे वा. माझं थॉट प्रोसेस आहे. तर माझी मुलं जेव्हा एका देहासमोर, डेड बॉडी समोर उभी राहतात, तेव्हा ती ना एक मोठी होऊन जातात. म्हणजे मी खरंच सांगते, ती लहान मुलं पहिल्यांदा हे मृतदेह बघतात आणि कधीतरी पहिली जाणीव येते की हे असं असतं, मेल्यानंतर हे असं असतं. आणि त्यातनं निर्माण होते एक कमालीची सेन्सिटिव्हिटी, जी ते पुढे त्यांच्या आयुष्यभर पेशंटशी डील करताना ती सेन्सिटिव्हिटी येते. मग ही सेन्सिटिव्हिटीसाठी देहदान गरजेचं आहे. त्यानंतर आता हे शवविच्छेदन करताना नर्व काय असते, मसल काय असतं, आर्टरी काय असते, हे फील केल्याशिवाय करणं बरोबर. शक्यच नाही. आणि आज तर तुम्हाला अख्खी बॉडी आहे समोर. उद्या जेव्हा तुम्ही ऑपरेट कराल तेव्हा एवढं बारीक इन्सिजन मधनं काय दिसतं आहे हे तुम्हाला फील करून मोठं इन्सिजन घेऊन बघायला मिळतच नाही. तुम्हाला ते एवढ्या बारीक स्पेसमधनं ऑपरेट करायचं असतं. त्यासाठी एका डेड बॉडीवरती हे डिसेक्शनचा अनुभव घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि मग ह्यातनं पब्लिकचं बेनिफिट कसा होतो? देहावरती डिसेक्शन करून शिकलेला डॉक्टर उद्या चांगली सर्जरी करतो आणि शेवटी बेटर पेशंट आउटकम्स. एका देहाने 10 डॉक्टरांमध्ये ही सेन्सिटिव्हिटी निर्माण केली. 10 डॉक्टरांनी हजारो पेशंट बरे केले. सो दॅट इज द रेशो, 1:, काउंटलेस. म्हणून देहदान करायला पाहिजे. कारण आपण ॲज अ डॉक्टर जर चांगलं कार्य करायचं असलं तर आपल्याला डेड बॉडीवरती डिसेक्शन करणं, एस्पेशली सर्जिकल लाईनमध्ये, अतिशय गरजेचं आहे. सो माझी फ्रॉम द बॉटम ऑफ माय हार्ट अपील राहील की प्लीज देहदान करा. आज मोदी गव्हर्नमेंटच्या डायरेक्शन्स खाली खूप मेडिकल कॉलेजेस उघडत आहेत. देहदानाची गरज अजून वाढत चालली आहे. सो इफ यू डोंट डोनेट ऑर्गन्स, हे डॉक्टर जे नवीन मेडिकल कॉलेजमध्ये शिकायला जातात हे कसे शिकतील? रिसर्चमध्ये अजून एक अतिशय गंभीर अशी माहिती फाइंडिंग सुद्धा आहे, म्हणजे की डोनर ही व्यक्ती ऑन अन ॲव्हरेज भारतामध्ये किंवा जगामध्ये स्त्री आहे. बरेचदा आपण जेव्हा विचारलं गेलं की स्त्रीनेच का डोनेट केलं, तुम्ही 5 भावंडं होतात, त्यातली तुमची एकच बहीण होती, तर त्या एका बहिणीने का किडनी दान केली आणि बाकीच्या भावांनी का केली नाही? तर विचारधारणा अशी होती की आम्ही पुरुष आहोत, आम्ही कष्ट करतो व स्त्री ती तर घरीच असते. घरातली आई, घरातली बहीण, बायको हेच डोनर नाहीत.
सगळं ह्या पृथ्वीवरती जन्म घेतलेला हेल्दी माणूस हा डोनर असतो. मग ती फक्त स्त्री नाही तर पुरुष सुद्धा इक्वली डोनर असू शकतो. ऑर्गन डोनेशनने तुमचं आयुष्य कमी होत नाही. लाईव्ह ऑर्गन डोनेशनने तुम्ही तेवढ्याच ॲक्टिव्ह आयुष्य जगू शकता. जशी स्त्री एक किडनी देऊन जगते तसा पुरुषही एक किडनी देऊन जगू शकतो. तर हा मुद्दा जर लोकांमध्ये कुठला गैरसमज असेल की अवयवदान केल्यानंतर आपण वीक होतो, तर असं नाही. आपलं शरीर एका किडनीवर जगू शकतं म्हणून तर किडनी डोनेशन निर्माण झालं. नाहीतर कुणी अशक्त होऊन दुसऱ्याला दान करावं हे अलाउड नाही आहे. डोनर हेल्थ हे सर्वात महत्त्वाचं असतं. सो हे सर्व मुद्दे, देहदानाने समाजाला काय फायदा होतो, हे सर्व मुद्दे मी त्या लेखामध्ये मांडले आहेत. प्लीज हा लेख वाचा आणि देहदान का करावं ह्याबद्दल स्वतःला कन्व्हिन्स करा. सो प्लीज हॅव फेथ इन बॉडी डोनेशन ॲज वेल एज ऑर्गन डोनेशन. डोनेट बॉडीज. आणि मला वाटतं हेच सगळं तुम्ही आपल्या दिवाळी अंकामध्ये Yes. लेखाच्या स्वरूपात हे लिहिलेलं आहे. सगळं लिहिलेलं आहे. तुम्हाला आपल्या दिवाळी अंकाबद्दल काय सांगावं असं वाटेल, चांगुलपणाच्या चळवळीच्या दिवाळी अंकाबद्दल? तर कसं असतं की मीडिया, इंटरनेट, न्यूजपेपरमधनं अवयवदानाबद्दलची माहिती लोकांना मिळते, पण डॉक्टरांकडून खूप कमी मिळते. डॉक्टरचं काय म्हणणं असतं, मी पेशंट बरा करणार, मी का बोलू मरणोपरांत पेशंटनी काय करावं. कारण नॅचरली डॉक्टरचा ॲटिट्यूड असतो की मी हा पेशंट बरा करेन. मग माहिती कशी पुरवायची पेशंटपर्यंत? तर दिस इज द बेस्ट वे. डॉक्टरांनीच लेख लिहिलेत, तेच डॉक्टर ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये काम करतायत. सो डायरेक्टली डॉक्टर थ्रू पेशंटची चे एज्युकेशन होणार आहे. इनफॅक्ट माझं फर्म मत आहे की हे मासिक दर हॉस्पिटलमध्ये एक कलेक्टर्स आयटम म्हणून ठेवावं. पेशंटला हवं तेव्हा पेशंट जातील, वाचतील. डॉक्टर बरेचदा खूप बिझी असतात, सगळे डिटेल नाही समजवू शकत. मासिक आहे, बसा, वाचा आणि समजून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते पेशंटनी ठरवावं. पण एवढं रेडीमेड नॉलेज जर मिळतं आहे तर माझ्या मते हे दर हॉस्पिटलने कलेक्टर आयटम म्हणून ठेवून द्यावं स्वतःकडे. खूप चांगलं तुम्ही आपल्या या दिवाळी अंकाबद्दल बोलता आहात. तर रसिक श्रोते हो आणि वाचक हो, हा दिवाळी अंक आता लवकरच तुमच्या भेटीस ऑक्टोबरमध्ये येणार आहे. तर तुम्ही हा सगळ्यांनी जरूर वाचावा. सर्व हॉस्पिटल्समध्ये देखील आम्ही हा ठेवणार आहोत आणि आम्हाला एक समाधान आहे की काहीतरी आम्ही खारीचा वाटा या समाजाकरता घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याबद्दल मॅडम मी आमचे जे मार्गदर्शक आहेत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांची खरंच विशेष आभारी आहे. त्याचप्रमाणे आमचे जे चांगुलपणाच्या चळवळीचे जे अनेक शिलेदार आहेत, सर्व जे प्रायोजक आहेत, या सगळ्यांची मी खूप ऋणी आहे की ह्या सगळ्यांच्या सहकार्याने आज एक काहीतरी उत्तम साहित्यिक आम्ही कलाकृती करू शकतो आहोत. तर मंडळी, कुठेही जाऊ नका, आपण थोड्याच वेळात भेटतो आहोत. आपल्या ह्या चर्चेचा प्रवास असा आहे की जनजागृतीपासून संशोधनापर्यंत आणि संशोधनापासून ते ऑपरेशन थिएटरपर्यंत. तर पुढील आपली बातचीत असणार आहे मल्टी ऑर्गन ट्रान्सप्लांट सर्जन डॉक्टर वृषाली पाटील यांच्याशी. कारण त्या आहेत पेशंट आणि त्याचं जे जीवन, उत्तम जीवन होणार आहे, जो चमत्कार त्याच्या जीवनात घडणार आहे, त्या दोन्हीमधला दुवा म्हणजे सर्जन. तर आपण लवकरच भेटूयात परत आणि बातचीत करूयात डॉक्टर वृषाली पाटील यांच्याशी. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता आपण संशोधनाकडून ऑपरेशन थिएटरकडे वळणार आहोत आणि त्याकरता आपल्याबरोबर आहेत डॉक्टर वृषाली पाटील. नमस्कार मॅडम. नमस्कार. अतिशय निष्णात अशा सर्जन आहेत. त्यांनी MBBS, DNP, MRCS, FACS केलेलं आहे. मल्टी ऑर्गन ट्रान्सप्लांट सर्जरी या विषयात अमेरिकन सोसायटी ऑफ ट्रान्सप्लांट सर्जन्सची सर्टिफाईड फेलोशिप त्यांना मिळालेली आहे. डॉक्टर DY पाटील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्या प्रोग्राम डायरेक्टर आणि मल्टी ऑर्गन ट्रान्सप्लांट डिपार्टमेंटच्या हेड आहेत. तर मॅडम, आपलं परत एकदा स्वागत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा एखादा रुग्ण ट्रान्सप्लांट करता येतो त्यावेळेस त्याचं जे जीवनात परिवर्तन होतं, त्याच्या जीवनात जे चमत्कार घडतात, त्या सगळ्याचा मधला दुवा असतो सर्जन. तर ह्या नात्याने मॅडम आपल्याशी आम्हाला संवाद साधायचा आहे.
तर पहिला माझा हा प्रश्न आहे की तुम्ही जे सर्जरीमधलं ट्रान्सप्लांट सर्जन म्हणून जे तुम्ही प्रोफेशन निवडलं आहे, तर ट्रान्सप्लांट सर्जन म्हणून जे निवडताना तुम्हाला कुठल्या गोष्टीमुळे असं वाटलं की आपण ट्रान्सप्लांटमध्येच काम करावं? सो थँक्यू व्हेरी मच फॉर हॅव्हिंग मी. आणि मला माझ्या इंट्रोडक्शनमधलं सुद्धा आय एम व्हेरी थँकफुल. इट वॉज व्हेरी जेनरस. पण त्याहीपेक्षा इम्पॉर्टंट आहे आजचा टॉपिक, आजचा विषय. आणि तुम्ही मला बोलवल्याबद्दल धन्यवाद. माझं मराठी एवढं सुंदर नाही, त्याच्यामुळे इंग्लिशमध्ये थोडंसं मध्ये बोलत जाईल, थोडंसं आपलं संवादसारखंच. मला नेहमीच सर्जरीमध्ये आय वॉन्टेड टू बी अ सर्जन. पण ट्रान्सप्लांट सर्जरी यासाठी की मी जेव्हा सर्जरीमध्ये होते तेव्हा कुठल्याही रुग्णाला आपण कंप्लीट केअर द्यावा, मग ते एंड ऑर्गन फेलियर जरी असेल तरी अशी इच्छा होती. कुठेतरी आपण अर्धवट ट्रीटमेंट देतो की याच्या पुढे आपल्याला माहीत नाही, असं नको व्हायला. त्यामुळे शिक्षण करत असतानाच माझी इच्छा होती की याच्या पुढची ट्रीटमेंट काय, याच्याहून कॉम्प्लिकेशन झालं तर याच्या पुढची ट्रीटमेंट काय, ती आपल्याला माहिती तरी असावी किंवा देता तरी यावी. सो त्यासाठी ट्रान्सप्लांटमध्ये गेले. त्यासाठी आय वॉज विलिंग टू डू हार्डवर्क. त्यासाठी एक सिंगल फोकसने मला त्यासाठी शिकण्यासाठी मी परदेशात गेले. आणि हा सगळा फोकस, हे हार्डवर्क आणि हे कम्प्लीट केअर मला ट्रान्सप्लांटने दिलं. आणि मोर दॅन दॅट आय वुड से, हे काम करताना नुसतं सायन्सच नसेल तर एक ह्युमॅनिटी डीप काय असते आणि तशी अतूट असं नातं आपोआप झालं. आणि मला जसं मी त्यात काम करत गेलं तसं मला जाणवलं की हेच माझं काम होतं, यासाठीच मला सर्जरी करायची होती. सो हे हळूहळू ही फिलिंग डेव्हलप झाली. वा, अतिशय Beautiful. सुंदर आणि Beautiful. समर्पक पद्धतीने आपण सांगितलेलं आहे. एक सहृदय डॉक्टर आहात असं अगदी तुमच्या बोलण्यातनं जाणवतं आहे. आणि आज इतकं वैद्यकशास्त्र प्रगत झालंय, तर त्या प्रगत शास्त्राचा आपण कसा उपयोग करून घ्यावा, हे इतकं तुमचं असं छान पद्धतीचा विचार आहे की ऑर्गन फेल्युअर झालंय पण वी हॅव सम सोल्युशन फॉर दिस. आणि त्या सोल्युशनचा तुम्ही विचार करून त्यात तुम्ही मास्टरी मिळवले, त्यात तुम्ही यश मिळवलेलं आहे. आत्ताच तुम्ही म्हणालात की तुम्ही परदेशात देखील शिक्षण घेतलंय, तर देशात आणि परदेशात दोन्हीकडे तुम्ही ट्रान्सप्लांट सर्जरी केल्या आहेत, तर दोन्हीकडच्या सिस्टीम्समध्ये काय फरक आहेत? सिस्टम्समध्ये बघता तर आपण भारत खूप ॲडव्हान्स्ड आहे टेक्नॉलॉजीमध्ये, सायन्समध्ये. पण ट्रान्सप्लांट किंवा ट्रीटमेंट, मेडिकल ट्रीटमेंटमध्ये फक्त सायन्स इज रेडी टू प्रोव्हाइड द ट्रीटमेंट. पण सायन्स ऑल्सो डिपेंड्स ऑन द डिसिजन्स टेकन बाय पीपल. ऑर्गन्स दुकानात मिळत नाही, ना फॅक्टरीत मॅन्युफॅक्चर होत नाही, ना औषधांसारखी आपण इम्पोर्ट करू शकत नाही किंवा अजून जनरेट करू शकत नाही. त्यामुळे जेव्हा एखादी व्यक्ती एक डिसिजन घेते, इट इज नॉट अबाउट डाईंग डिसिजन, इट इज अबाउट गिविंग किंवा गिविंग होप. ब्लड डोनेशनबद्दल आपण आता सहसा जास्त विचार करत नाही. म्हणजे ब्लड डोनेशन ॲक्सेप्टेड आहे की एक सेल्फलेस गोष्ट आहे. ब्लड डोनेशनने जीव वाचतो, लाईफ सेव्हिंग आहे, वी ऑल नो दॅट. ब्लड डोनेशनबद्दल आपल्या मनात काही शंका नाही की हे ब्लड देताना आपलं काय होईल, त्याला काय होईल, पैसा एक्सचेंज होत नाही, हे ॲक्सेप्ट केलेलं आहे. तशा पद्धतीने ऑर्गन डोनेशन परदेशात ॲक्सेप्ट केलेलं आहे. कारण तिकडे ही चर्चा आहे, नॉलेज, हे अवेअरनेस खूप आधीपासून चालू आहे. ऑर्गन डोनेशन, ब्लड डोनेशन सारखंच सेल्फलेस आहे, सारखंच लाईफ सेव्हिंग आहे अँड मच मोर. कारण एक नाही, जेव्हा ऑर्गन डोनेशन होतं तेव्हा 7-8 आयुष्य वाचतात. फक्त याबद्दल ज्या आहे जसं माहिती देणंही गरजेचं आहे. तुम्ही संपादिका आहात, फक्त डॉक्टरांचेच बोलण्याने होत नाही. पुस्तकाच्या प्रकाशनावरून, बातम्यांमधून, जेव्हा रिसर्चर्स, स्टुडंट्स, पब्लिक, प्राईम मिनिस्टर मोदीसुद्धा जेव्हा आपले बोलतात, जेव्हा ही चर्चा अशी रेग्युलर होत राहील, त्याबद्दलची भय, भीती किंवा शंका जी आपल्या मनात राहते, एस्पेशली सुशिक्षित लोकांच्या मनात जी राहते, ती ज्या दिवशी कमी होईल आणि ब्लड डोनेशनसारखंच अंगदानाचा फॉर्म पटकन साईन केला जाईल, तेव्हा मग हा डिफरन्स मला सध्या जाणवतो. पण मी इथे गेले 10 वर्षापासून जे बघते, पहिल्यापेक्षा प्रगती होत आहे. त्यामुळे आय एम व्हेरी ऑप्टिमिस्टिक की सून ही वेळ अशी येईल की याबद्दल एवढी चर्चा करायची गरज नाही पडणार. आता आजकाल ब्लड डोनेशनला पण चर्चा करायची गरज नाही भासत. पूर्वी जेव्हा ऑपरेशन्स असायचे ना, तर नातेवाईकाला आधी पटकन ब्लड बँकेत जाऊन डोनेट करायला लागायचं, त्याशिवाय आपल्या नातेवाईकाचं ब्लड ऑपरेशन होत नव्हतं. आता तशी गरज पडत नाही, कारण खूप असे जनरस किंवा मोठी माणसं आहेत जी पटकन ब्लड डोनेट करत असतात. त्यामुळे आपल्या घरातल्या कोणाचं जर ऑपरेशन असेल तर ब्लड बँकेत ब्लड असतं. तसं एक दिवस असं ऑर्गन्सचं पण येईल. आय होप सो. वा,
तुमचा हा आशावाद खरोखर सगळ्यांना खूप प्रेरणा देणारा आहे आणि तुमचा जो काही म्हणणं आहे की परदेशात ह्याच्याबद्दल जास्त जागरूकता आहे आणि आपल्या देशात अजून होणं गरजेचं आहे. Correct. तर त्या अनुषंगाने आपण सगळ्यांनीच याच्याकडे बघावं असं मी श्रोत्यांना विनंती करते. पुढील प्रश्न असा आहे की आपल्याकडे जे रुग्ण येतात तर ते जेव्हा येतात त्यावेळेस त्यांची नेमकी परिस्थिती काय असते? सो कुठल्याही पेशंटला जेव्हा जगण्यासाठी तळमळावं लागतं की आपलं जीवन एका ऑर्गनवर डिपेंडंट आहे, तेव्हा एक स्ट्रगल असतो, एक होप असतो, म्हणून ते अवयवदानात किंवा ट्रान्सप्लांटच्या लिस्टवर नाव नोंदवतात. पण कधी मिळेल, कधी मी जिवंत राहू शकेल, मोकळा श्वास घेऊ शकेल, चांगलं आयुष्य जगू शकेल, हे टाईम माहीत नसतं. त्याच्यामुळे कधी काळजीपोटी, कधी भीती असते, कधी फ्रस्ट्रेशन येतं, कधी डिस्पेअर असतो. तर हे त्यांच्या मनात असे घालमेल चालू असते. ते ऑपरेशनची तयारी करत असतात, पण हे ऑपरेशन जेव्हा होईल, जर कोणी एखादी फॅमिली जेव्हा हो म्हणेल तेव्हा. बरोबर. त्याचमुळे त्या अवयवदानाची जी ट्रान्सप्लांटची जी लिस्ट असते, ज्याला मी वेटिंग लिस्ट म्हणतो, त्या वेटिंग लिस्टवर त्यांचं नाव नोंदवलेलं असतं आणि तोपर्यंत ते वाट पाहत असतात की कधी हा फोन येईल आणि मला म्हणतील की डॉक्टर की या तुम्हाला मॅच असलेलं ऑर्गन अवेलेबल आहे, तर तुमचं आज आपण ट्रान्सप्लांट करू शकतो. वा, वेटिंग लिस्टकडे आपण या विषयाकडे वळणार आहोत, पण तत्पूर्वी मला असं विचारायचं आहे आपल्याला की नेमकेपणाने तुम्ही कधी ठरवता की ह्या व्यक्तीला प्रत्यारोपण करण्याची, ट्रान्सप्लांट करण्याची गरज आहे? सो प्रत्येक डॉक्टर हे पहिले आधी बघतो की या आजाराला एक्झॅक्ट ट्रीटमेंट काय देता येईल. पहिले मेडिसिनने औषध देतो. काही आजार असे असतात की ऑपरेशनने सुद्धा होऊ शकतात, काही गाठी असतात ऑपरेशनवर काढू शकतो. पण जेव्हा मेडिकल मॅनेजमेंट किंवा सिम्पल सर्जिकल मॅनेजमेंटने पेशंटचा आजार बरा होत नाही किंवा त्याच्या पलीकडे झालेला असतो, तेव्हा आपण ट्रान्सप्लांटकडे वळतो. प्रत्येक अवयवाची वेगळी गरज असते. हार्ट फेलियर जेव्हा अतिशय क्रिटिकल कंडिशनला पोहोचतो की तेव्हा मेडिसिन्स काम नाही करू शकत, किंवा लिव्हर फेलियर असं होतं की लिव्हर संपूर्ण सिरॉटिक म्हणजे कडक झालेली असते, काम करू शकत नाही. पेशंट डायलिसिसवर असतो किडनीचा आणि 1 वर्षापासून डायलिसिसवर आहे, त्याच्यामुळे बाकीच्या अवयवांवर फरक पडायला लागला आहे, जीवन चांगलं जगू शकत नाही. सो जेव्हा नॉर्मल जगण्यावर फरक पडायला लागतो आणि पेशंट स्वतःहून नीट जगू शकत नाही, तर तेव्हा ट्रान्सप्लांटची गरज भासते. मग त्यावेळी आम्ही त्यांचे काही टेस्ट करतो. एक आहे की आजाराला ट्रान्सप्लांटची गरज आहे ते कळलं, पण ह्या पेशंटला ट्रान्सप्लांटने फायदा होईल ना नक्की, त्याच्याने हा ट्रान्सप्लांट सहन करू शकेल ना, असं एक डॉक्टरद्वारे आम्ही असं चेकिंग करतो. याच्यामध्ये फक्त एक सर्जनच नव्हे, मल्टीडिसिप्लिनरी टीम म्हणजे फिजिशियन्स, इंटेन्सिव्हिस्ट, सायकियाट्रिस्ट, सोशल वर्कर, नेफ्रोलॉजिस्ट, वेगवेगळे तज्ज्ञ असतात आणि त्याचबरोबर एथिकली सुद्धा डिसिजन होतं की नाही यासाठी एक डिसिप्लिनरी कमिटी असते आणि हे सगळं चेक्स केल्यानंतर मग पेशंट ट्रान्सप्लांटसाठी योग्य आहे असं निदान केलं जातं. वा, ह्या सगळ्या चर्चेतनं असं लक्षात येत आहे की ही खूप जबाबदारीची आणि खूप अतिशय डिसिप्लिननी घेतलेली अशी एक पावलं आहेत आपण म्हणूयात. त्यामुळे ह्याच्याकडे सर्व श्रोत्यांनी, सर्व जनतेने देखील तितक्याच सिरियसली ह्या गोष्टीकडे बघावं, कारण डॉक्टर लोकांची संवेदनशीलता, त्यांची जबाबदारी ह्याची त्यांनी पुरेपूर कायम जाणीव ठेवलेली असते. तुम्ही मगाशी म्हणत होतात की वेटिंग लिस्ट असते, तर रुग्णांनी त्या वेटिंग लिस्टकडे कसं वळायचं असतं? सो ही वेटलिस्ट हॉस्पिटल मेंटेन करतात आणि ही सगळ्या हॉस्पिटलची वेटलिस्ट एक झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर असतं. महाराष्ट्रात 4 झोन्स आहेत, पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई. मग प्रत्येक राज्यांचे काही ग्रुप्स देशाने बनवले आहेत. तर आपल्या पुण्या झोनमध्ये साधारण एक 50-60 हॉस्पिटल्स असतील किडनी ट्रान्सप्लांटचे, लिव्हर ट्रान्सप्लांटचे. सो प्रत्येक पेशंट आपल्या हॉस्पिटलमध्ये नाव नोंदवतो, ती लिस्टमध्ये ZTCC मध्ये फॉरवर्ड करतात. ओके, त्यामुळे ZTCCचा देखील खूप मोठा रोल आहे, सगळ्यांचाच मोठा रोल आहे, काउन्सिलर्सचा आहे. अशा वेगवेगळ्या लोकांच्या मार्फत पेशंटला एक उत्तम आयुष्य मिळण्याच्या दृष्टिकोनातनं आपण प्रयत्न करतो. असं होतं का की पेशंटला ऑर्गन मिळेपर्यंत अशी काही सिच्युएशन आली की ज्याच्यात त्याचं काही बरं वाईट झालं, असं घडतं का? एंड ऑर्गन फेलियर ही खूप क्रिटिकल कंडिशन असते. जेव्हा दुसरा काही उपाय होऊ शकत नाही, तेव्हा आपण ट्रान्सप्लांटकडे वळतो. आणि असंही नाही की आता माझं एंड ऑर्गन फेलियर झालंय तर मग आपण उद्या ट्रान्सप्लांट करूया. ट्रान्सप्लांट ऑर्गन मिळेपर्यंत कधी कधी महिने वर्ष जातात. त्या दरम्यान पेशंटची तब्येत खालावते किंवा बाकीच्या अवयवांवर फरक पडतो.
कधी किडनी फेलियरच्या पेशंटला हार्ट फेलियर, बाकीच्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे गुंतागुंतीचा विषय आहे हा. आणि त्या याच्यामध्ये ऑपरेशनमध्ये आणि ऑपरेशनच्या नंतरच्या केअरमध्ये बऱ्याच गोष्टी चेक केल्या जातात. ह्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रान्सप्लांटमध्ये अँटी रिजेक्शन औषधं पण दिली जातात, जेणेकरून कारण अवयव दुसऱ्या व्यक्तीचे असतात, आपली बॉडी ते रिजेक्ट करू शकते. अशी औषधं की प्रतिकारशक्ती कमी करणारी औषधं असतात, त्यामुळे इन्फेक्शनची रिस्क खूप असते. त्यामुळे ट्रान्सप्लांटच्या पेशंटची खूप जोखमीने सगळेजण खूप काळजी घेत असतात. त्यात वरती खाली होणं म्हणजे तब्येतीमध्ये पेशंटला आयसीयूत जास्त वेळ लागणं, ह्या गोष्टी होऊ शकतात. पण एवढ्या आहे माझ्या 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये मी जे बघितले, याच्यामध्ये जी पेशंट श्वासासाठी तडफडत असतात, नवीन जगण्यासाठी जे बघत असतात आणि ती पुन्हा नॉर्मल आयुष्य जगताना बघताना ते एक वेगळाच आनंद, असं वाटतं की आपण जे करतोय ते बरं करतोय. वा वा वा. रिस्क जी आहे ती सगळ्याच गोष्टींमध्ये आहे, जगण्याच्या पण आणि मरण्याच्या पण. वा. पण याच्यामध्ये ती रिस्क नाही घेतली तर मग पुढचं जीवन कसं दिसेल. बरोबर. मला अजून एक वेटिंग लिस्टच्या संदर्भातला प्रश्न आहे की वेटिंग लिस्टमध्ये जी एखाद्या रुग्णाची जी पोझिशन आहे, क्रमांक आहे, तो नेमका कुठल्या बेसिसवर ठरवला जातो की त्याला प्रायोरिटीमध्ये कुठलं स्थान आहे, हे कसं ठरतं? सो प्रश्न अगदी बरोबर आहे आणि सगळ्या पेशंटच्या मनात आणि सगळ्या आय थिंक लोकांच्या मनात हा प्रश्न असतो. फक्त फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिस नसतो. अच्छा. पेशंटचा ब्लड टाईप, पेशंटचा टिश्यू क्रॉस मॅचिंग, पेशंटचा आजार किती सिरियस आहे आणि हे ऑर्गन त्यानंतर ह्या ऑर्गनचा या पेशंटच्या शरीरात राहून सर्वायवल जास्त होऊ शकेल ना, हे सगळ्या गोष्टी बघितल्या जातात आणि मग पेशंटला ते ऑर्गन ॲलोकेशन केलं जातं. त्यासाठी मेडिकलद्वारे एक वेगळ्या मेडिकल लिव्हरसाठी वेगळी सिस्टीम असते, किडनीसाठी वेगळी पॉईंट सिस्टीम आहे आणि त्यासाठी एक्सपर्ट कमिटीज आहेत आणि त्या एक्सपर्ट कमिटीजने दिलेल्या गाईडलाईन्सनुसार ऑर्गन ॲलोकेशन केलं जातं. अरे बापरे. म्हणजे अतिशय सिस्टमॅटिक, अतिशय विचारपूर्वक. म्हणजे ह्या वेटिंग लिस्टमध्ये कुठल्या पेशंटला कुठली प्रायोरिटी द्यायची हा देखील एक संशोधनातलाच विषय आहे आणि तो संशोधनातनंच तो पुढे गेलेला असतो. मॅडम, आपण वेटिंग लिस्टवरती जेव्हा पेशंट घेतो किंवा वेटिंग लिस्टवरती जेव्हा पेशंट येतो त्यानंतरचा त्याचा प्रवास कसा असतो? सो हे सांगण्यासाठी मी तुम्हाला एक जिवंत उदाहरण देते. मे बी 1.5-2 वर्षापूर्वी माझ्याकडे एक पेशंट होती. तिला साधारण 30शीतली बाई होती. तिला 2 मुलं होते, 4थीतले एक मुलगा आणि काहीतरी 2रीतला वगैरे. लिव्हर फेलियर म्हणून वारंवार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायची. 1-2दा कोमामध्ये होते. नवरा अस्वस्थ. तिला तर बिचारीला त्या कोमामध्ये असल्यामुळे समजायचं पण नाही आणि त्या वेटलिस्टवर त्यांचं नाव नोंदवलं गेलं. असंच एकदा एका फॅमिलीने अवयवदानाचा निर्णय घेतला असेल. दुसऱ्या शहरात होते. त्यांनी अवयवदानासाठी त्या व्यक्तीच्या फॅमिलीने जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या मुलाला की ब्रेन डेथ आहे. ब्रेन स्टेम डेथ झालं म्हणजे की ब्रेनमध्ये रक्तप्रवाह नाही आहे आणि ते ब्रेन आता जगू शकत नाही आहे, जिवंत नाही आहे. हळूहळू आपले अवयव बंद होतात. ब्रेन स्टेम डेथ इज लिगली डिक्लेअर्ड ॲज आपल्या भारताच्या संविधानाप्रमाणे आणि इंडियन लॉप्रमाणे इट इज कॉल्ड ॲज डेथ. त्या फॅमिलीला सांगितल्यानंतर तिथल्या कॉर्डिनेटर्सशी ते पेशंटच्या आईवडिलांनी, शेतकरी आईवडिलांनी विचारलं की मग याच्या पुढे काय होऊ शकतं. तेव्हा त्यांनी सांगितलं की ऑर्गन डोनेशनबद्दल माहिती दिली आणि ती माहिती दिल्यानंतर त्या आईवडिलांनी हो म्हटलं अवयवदानासाठी आणि त्या अवयवदानाच्या ऑपरेशनसाठी आम्ही पुण्याहून निघालो त्या गावी. तिथे आमच्या म्हणजे आम्ही पोहोचल्याबरोबर हार्टची एक टीम आली होती, लंगची टीम दक्षिणेकडून आली होती, हँड्सची टीम पूर्वेकडून आली होती. असं अवयवदान त्या व्यक्तीचे साधारण 8 अवयव ऑर्गन डोनेशन झालं. ते लिव्हर घेऊन मी आले आणि पुण्यात येऊन ऑपरेशन केलं. आज त्याला 2-2.5 वर्ष झालेत. त्या ऑपरेशन नंतर ती पेशंट साधारण 5-6 दिवस ICUमध्ये होते. ICUमध्ये यासाठी आपण आधी बोललो होतो की इन्फेक्शन नको व्हायला आणि लिव्हर फेलियरमधून ते नवीन लिव्हर त्यात बसवल्यानंतर ते हळूहळू जगायला लागतं, काम करायला लागतं. ते स्टेबल होईपर्यंत, तब्येत स्टेबल होईपर्यंत पेशंट ICUमध्ये असते. त्यानंतर अजून 1-3-4 दिवसांनी ती घरी गेली आणि आता दर महिन्याला फॉलोअपला येते. तिच्या मुलांची शाळा, ती बिझी असते. मला म्हणते की हे पॅरेंट टीचरचे अपॉइंटमेंट्स असतात, मी कसं काय लवकर येऊ, तुम्ही मला बरोबर वेळ देत जा. येते तेव्हा तिच्याबरोबर तिची मुलं दंगा करत असतात.
ती काय काय कार्यक्रम करत असते आणि त्यात भेटत असते, ब्लड टेस्ट रेग्युलरली करत असते, औषधं वेळेवर घेते. पण तिची आता इच्छा आहे, आता मी मुलांना घेऊन काश्मीरला जाणार आहे, आता मला वा. मुलाची 10वी स्कॉलरशिपची परीक्षेचा अभ्यास करायचा आहे, तो IITला गेले तर चालेल का, मग मी कसं काय त्याच्याबरोबर हे करू, असे सगळे प्रश्न. की जी व्यक्ती जेव्हा शुद्धीत नव्हती, कोमात होती, तिचे लहान मुलांचं पुढे काय होईल म्हणून तिचे आईवडील चिंतेत होते, आणि आज ती सैरभैर इकडे तिकडे मस्त फिरते, एकदम छान कॉन्फिडेंटली, तिच्या मुलांचं भविष्य चांगलं आहे, एका संसार वाचला आहे. हे सगळं आज होतं आहे कारण अवयवदान झाल्यामुळे. त्याचं फक्त एक कम्प्लीट स्टोरी म्हणून सांगायचं की त्या ॲक्च्युली एक दिवस आम्ही त्या गावी ऑर्गन डोनेशनबद्दल मला बोलवलं होतं आणि त्यावेळी मॅडम पण होत्या. छान. वैशाली मॅडम आणि आम्हाला दोघांना पुण्याहून इन्व्हाइट केलं. त्यांनी बऱ्याच हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना बोलवलं होतं आणि आम्ही दोघी पुण्याहून गेलो होतो. तिथे आम्ही लेक्चर झालं, टॉक झालं आणि आम्ही पुण्याला निघालो. तेव्हा जस्ट गाडीत बसायच्या आधी एक ते कॉर्डिनेटर तिथल्या आल्या आणि त्या मला म्हटल्या की मॅडम 2 मिनटं ह्या फॅमिलीला भेटता का? आणि मी म्हटलं कोण हो, माझे इथे ह्या गावात पेशंट नाही आहेत. तर म्हणजे जस्ट भेटा. ते एक शेतकरी जोडपं आले, त्यांनी नमस्कार केला आणि ते म्हटलं की एक 2 वर्षापूर्वी ऑर्गन डोनेशन झालं होतं ना मॅडम, आम्ही पेपरात वाचलं होतं की तुम्ही तिकडे लिव्हर ट्रान्सप्लांट केलं होतं. हो. ते माझ्या मुलाचं होतं आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही आमच्या मुलाच्या फोटोला आपण नेहमी हार घालतो ना, आम्ही हार पण नाही घातला आहे, कारण तो आहे ना वा. त्या व्यक्तीच्या मध्ये. त्यामुळे त्यांनी माझा हात हातात घेतला, म्हणजे आम्हाला फक्त कारण तुमच्याबरोबर त्याने प्रवास केला ना त्याच्या लिव्हरने आणि त्याने, म्हणून मला तुमचा हात हातात घ्यायचा. अशी मोठी माणसं असतात. वा. मी तर म्हणे की देवाचं एक रूप असतं माणसामध्ये. खरं. आणि तशा या आई वडिलांनी आणि ते त्यांना इतकं त्यांचं आमच्या डोळ्यात पाणी, त्यांच्या डोळ्यात पाणी, पण ते इतक्या आनंदाने म्हणत होते ना की म्हणजे माझ्या मुलाने आमच्या अख्ख्या गावात माझी मान मोठी केली. वा. आज सुद्धा म्हणे सगळे लोक जाता येता आम्हाला नमस्कार करतात, म्हणतात की काय कसं चाललंय, काय चाललंय, आमची दखल घेतात. ते सगळं माझ्या मुलामुळे. आणि आज माझा मुलं तुमच्याचकडे नाही म्हणे 8 लोकांमध्ये जिवंत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. तर अशी हे एका व्यक्तीच्या एका फॅमिलीने हो म्हटल्यामुळे माझी पेशंट जिवंत आहे. त्याच्यामुळे एक हा जर्नी खूपच महत्त्वाचा. त्यांनी एका लिव्हरमुळे एका व्यक्तीचा नाही जीव वाचला, मला वाटतं की त्या संसाराचा जीव वाचलाय. हो, बरोबर. अगदी खरं, अगदी त्यामुळे खरं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ट्रान्सप्लांटची जर्नी प्रत्येक ऑर्गन, प्रत्येक ट्रान्सप्लांट अशी एखाद्या मोठ्या महान फॅमिलीची किंवा व्यक्तीने हो म्हटलं असतं म्हणूनच पुढे जाऊ शकते. वा. थँक्यू. मला वाटतं ब्युटिफुल की ह्या एक गोष्ट ऐकून सुद्धा हजारो माणसांनी प्रेरित व्हावं अवयवदान करायला. बरोबर. तुम्ही अवयवदान केल्याने पुढे अनेक 8 लोकांमध्ये जिवंत राहता. आयुष्य संपत नाही, तर नव्या रूपाने सुरू होतं. यू गिव्ह समबडी एल्स अ सेकंड चान्स ॲट लाईफ. सो वी मस्ट डोनेट. आपण सर्वांनी अवयवदान करायचं नेहमी विचार करावा. प्लेज करता आलं तर नोटोवरच्या वेबसाईटवरती जाऊन प्लेज करावं. अतिशय जिवंत आणि कायम मनात कोरलं जाईल असं उदाहरण दिलं आपण. आणि मला वाटतं ह्या सगळ्यामुळे सर्वच प्रेक्षकांना ह्यातून खूप काही समजून घ्यायला मिळालं असेल. अनेक भावना त्यांच्यासुद्धा जाग्या झाल्या असतील. नक्कीच. असे प्रत्येक ट्रान्सप्लांट एक अनुभव देतो. आपल्याकडे पॅनक्रियास ट्रान्सप्लांट किंवा हँड ट्रान्सप्लांटबद्दल सुद्धा खूप कमी माहिती आहे. आय थिंक लिव्हर किडनी ट्रान्सप्लांटबद्दल बऱ्यापैकी जागरूकता आहे, म्हणजे माहिती आहे, त्याच्यामुळे एकदम असं नवीन असं काही वाटत नाही. पण पॅनक्रियास ट्रान्सप्लांट, स्वादुपिंड ट्रान्सप्लांटबद्दल म्हटलं तर आपल्याकडे डायबिटीसचा प्रत्येक फॅमिलीच कोणी ना कोणी ओळखीचं डायबिटीस आहे. आपल्या देशामध्ये साधारण असं म्हणतं की जगातल्या डायबिटीस पॉप्युलेशनमध्ये आपण नंबर 2 आहोत. नंबर 1 चायना आणि नंबर 2 भारत देश आहे डायबिटीसमध्ये. तर इतके डायबिटीसमुळे किडनी फेलियर होऊन इन्सुलिनसारखं लागून इतका खर्च, इतके आजारपण, हार्ट फेलियर इतके होतात. असाच एक माझा 24 का 25 वर्षाचा मुलगा होता, त्याचे स्वादुपिंड स्वादुपिंड फेल झालं होतं. लहानपणापासून टाईप 1 डायबिटीस होता, त्यामुळे किडनी फेल झाली होती. हुशार मुलगा. त्याला आधी त्याचे डोळ्यात रेटॅनोपॅथी झाल्यामुळे दृष्टी थोडीशी कमी झाली होती. डायलिसिस सारखं लागायचं म्हणून नोकरी गेली. त्याने मग घरी बसून ट्युशन घ्यायला सुरू केले. पण डायबिटीस इतका रॅपिडली प्रोग्रेस होत गेला की त्याला दृष्टी कमी व्हायला लागली. त्याच्यामुळे त्याची आई त्याच्या बरोबर बसायची की दाखवायला. तेही इतक्या एंड स्टेजला गेले की त्याला चालताना पण धडपडायचा तो बिचारा. त्याने एक दिवस वाटलं की आपण सुइसाइडच करावं ना, काय करावं ह्या जीवनाला. आपली आई, तुला रात्रीतून आई उठवायची, शुगर कमी झाली का बाळा,
काहीतरी खाऊन घे. बापरे. कारण स्वादुपिंड जेव्हा फेल होतं, टाईप 1 डायबिटीस आणि टाईप 2 मध्ये सुद्धा कधी कधी इन्सुलिन न घेता सुद्धा शुगर लो होते आणि इन्सुलिन घेऊन सुद्धा शुगर हाय राहते. हो. जेव्हा इन्सुलिन देऊन सुद्धा जर उपयोग होत नाही, मेडिकल मॅनेजमेंट काम करू शकत नाही आणि त्यामुळे बाकीचे अवयव फेल होतात, अशा जेव्हा त्यांनी जेव्हा सुसाईडचे 1-2दा अटेम्प्ट केले होते, त्याची आई रडत रडत त्याला घेऊन आली. तो रिक्षामध्ये होता, तो म्हटला मी उतरणारच नाही. आम्ही तिकडे रिक्षा जाऊन त्याला तपासलं, त्याला काउन्सिल करून त्याची तब्येत स्टेबिलाइज करून वेटलिस्टवर सगळं असं आणलं आणि त्याचा स्वादुपिंड आणि किडनी ट्रान्सप्लांट केल्यानंतर तो मुलगा इतका हुशार, तो मॅडमनेच केलं फर्स्ट इन बापरे. महाराष्ट्र. त्याने त्या महाराष्ट्रात काय तो देशात तो त्या एंट्रन्स एक्झाम असते ना, त्यात तो 3रा का 4था आला. त्याला DRDO मध्ये नोकरी मिळाली जयपूरमधून. त्याला त्याच्यानंतर प्रमोशन होऊन तो पुण्यात आलेला आहे. त्याला आता लग्न झालंय, त्याला आता 2 वर्षाची मुलगी आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की आणि कोण एका व्यक्तीने, एका देवदूताने, मोठ्या माणसाने जेव्हा हो म्हटलं, ते स्त्री असो, पुरुष असो, लहान मूल असो, मोठे असो, वयाचं काही लिमिट नाही. अवयव चांगल्या क्वालिटीचे असेल तर ट्रान्सप्लांट होऊ शकतं. तर त्यांनी कुठे हो म्हटल्यामुळे आज एक जीव वाचला आणि एक नवीन संसार सुरू झालाय. वा. अशा अनेक मला वाटतं सत्यकथा आहेत की ज्या तुम्ही अनुभवलेल्या आहेत आणि म्हणूनच आपण म्हणतोय की आज ऑर्गन डोनेशन आणि इतकं प्रगत जे वैद्यकीय शास्त्र आहे ह्यातून जे चमत्कार घडत आहेत आणि ते चमत्कार आपण इथे आपल्या लोकांमध्ये बघतो आहोत, त्या सगळ्या गोष्टींमधून ह्याचं महत्त्व, अवयवदानाचं, देहदानाचं महत्त्व लोकांना नक्कीच समजलेलं असेल. A big thank you to all of you for having Thank you. participated in this Thank you. beautiful podcast on organ donation by VB Anatomy. I must remind you that चांगुलपणाची चळवळ magazine by Dr. Jnaneshwar Mole Foundation will be released this Diwali. You are advised to read it and maybe even keep it with you as a collector's item. This magazine, in which doctors themselves have written articles, would help you to get direct information about various aspects of organ donation. Despite that, if you have any queries, do please share them in the comment section and we will all get back to you immediately to clarify your doubts. So finally, do like, share and subscribe to my channel to remain engaged and informed about various aspects through my different podcasts. Thank you. See you next time. Bye. थँक्यू. थँक्यू. Thank you. वाव. All right.